विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्समध्ये तुमचं स्वागत आहे. 2020 साल खूप त्रासात गेलं. असं वाटलं होतं की 2021 नॉर्मल जाईल, वाटलं होतं आपल्याला. बघा ना, दिवाळीनंतर गेल्या वर्षी बघा सगळं नॉर्मल झालं होतं. 2 महिन्यापूर्वीची परिस्थिती आठवा, सगळं ओके होतं, कुठली भीती नव्हती, काय नव्हते. पुन्हा हे कोरोनाचा प्रादुर्भाव वाढला. बरं, कोण त्रासात आहेत? सगळे त्रासात आहेत, सगळे. कुठलीही बॅच घ्या सगळेजण त्रासातच आहेत. बघूया, जरा डिस्कशन करूया काय त्रास आहे. आता 2021च्या बॅच समोर मोठा प्रश्न आहे की बोर्डची एक्झाम घेणार आहेत का नाही घेणार. बघा, जास्तीत जास्त मुलं अशा अवस्थेत आहेत की त्यांची आता मानसिकता राहिलेली नाही आहे बोर्डची एक्झाम द्यायची. ओके, हे नाहीच होणार, कॅन्सलच होईल असं त्यांनी मनाशी ठाम धारणा केलेलीच आहे. ओके, 2022ची बॅच, नवीन बॅच म्हणूया आपण, जी जस्ट आता 12वीत गेलेली आहे म्हणूया आपण. तर रिड्यूस सिलेबस होणार आहे का नाही आहे हे अजून सांगितलं जात नाहीये. ऑलरेडी गेल्या वर्षी सारखीच परिस्थिती आहे. आशा किंवा चान्सेस खूप आहेत की पुन्हा 25% तरी पोर्शन रिड्यूस करतील, पण डिक्लेअर केलंय का? नाही केलं. आता नवीन बॅच, आता 10th मधून 11th मध्ये जाणारी मुलं, अरे काय समस्या आहे की आता 11th साठी CET घ्यायची का नाही हे आम्हाला विचारलंय. तुम्ही कालचं जर बघितलं असेल तर न्यूज बघा, पण काही तासातच हे सांगायचं आहे. म्हणजे तुम्ही सकाळी डिक्लेअर करताय, संध्याकाळपर्यंत सांगा. बघा कारभार कसा आहे मंडळाचा हे बघा, लक्षात घ्या. मी सगळं बोलणार आहे त्या विषयावर, महत्वाचं सगळ्यांच्या अडचणी मांडणार आहे मी, लक्षात घ्या. बघा, म्हणजे ह्या सगळ्या बॅच म्हणजे सायन्सचे म्हणूया आपण, ठीक आहे. आता सगळ्यात महत्वाचं की ज्यांचा ग्रुप क्लिअर नव्हता ती मुलं क्लास इम्प्रूव्हमेंट टेस्ट देत आहेत. अशी माझ्याकडे पण 2 मुलं आहेत. ओके, मग यांचं काय होणार आहे? बोर्ड जर कॅन्सल केली तर यांचा ग्रुप इम्प्रूव्ह करून देणार आहे का तुम्ही? काही माहित नाहीये. ओके, बर. आता ज्यांचे सब्जेक्ट राहिलेत, फेल होतात, एक थोडीफार मुलं फेल होतात सायन्समध्ये. ओके, मग त्यांना पास केलं जाणार आहे का? अरे एका प्रश्नाचं तर उत्तर आहे का यांच्याकडे? द्या ना उत्तर. फार अवघड आहे का? नाही ना. मला सांगा की जे शिक्षण मंडळ आहे ते विद्यार्थ्यांसाठी जर असेल तर घ्यायला पाहिजेत ना पटकन डिसिजन. कशाची वाट बघतायत? बरं, आता CBSEनं जसं जाहीर केलं की जून मधली परिस्थिती बघून ते ठरवणार आहेत की CBSEची एक्झाम घ्यायची का नाही ते. ओके, मग आपलं मंडळ त्यांनाच फॉलो करणार आहे. अरे टेक्स्टबुक बघितलं का तुम्ही 11-12ची नवीन? सगळं CBSEचं कॉपी केल्यासारखं केलं. जुनी पुस्तकं चांगली होती, तुम्ही तुमच्या सिनियर्सना विचारा. जुनं फिजिक्सचं पुस्तक बेस्ट होतं, जुनं केमिस्ट्रीचं पुस्तक बेस्ट होतं, जे आपलं मंडळाचं होतं ते. ओके, बर. आता इथं महत्वाचा मुद्दा आहे बरं का की 2021च्या बॅचला अजून CET केव्हा होणार आहे? कितीतरी मुलं मला रोज प्रश्न विचारतात केव्हा होईल. फॉर्म निघालेत का अजून यांच्याकडून? नाही आहे. मग फॉर्म निघणार आहेत, मग एक्झाम डिक्लेअर होणार. अरे कधी होणार? एक रिक्वेस्ट आहे बरं का मंडळाला. ओके, ट्विट केलं, सगळ्या गोष्टी केल्या. अरे काहीतरी डिसिजन ते सांगा तरी आम्हाला की हा मे मध्ये होणार नाहीये, चला होणं शक्यच नाही मे मध्ये. निदान जून मध्ये काय करणार आहे तुम्ही? का जून एंडला घेणार आहे किंवा नंतर काय? अरे कॅन्सल तर कॅन्सल, ते तर अगोदर कळायला पाहिजे ना. मग मुलांनी करायचं काय? आता तुम्हाला वाटेल सगळं आम्ही दुःखी आहे, आमचीच बॅच बॅडलं. तसं नाहीये रे. माझा मुलगा 2 वर्षात बघता बघता 7वीत गेला. 5वीची एक्झाम झाली का त्याची? नाही. 6वीत एक तरी एक्झाम झाली का? नाही. म्हणजे सांगू का, हे 5वी 6वी 7वी 8वी 9वी आहेत ना, हे आपोआप 2 वर्ष प्रमोट झाले तरी विदाऊट एक्झाम. लहान मुलं आहेत, ती एन्जॉय करतायत. या वर्षी परत खुश आहेत, परत शाळा नाहीये, परत ऑनलाईन. आणि ऑनलाईन शाळा कॉलेजेसमध्ये ऑनलाईन परफेक्ट घेतलं गेलंच नाहीये, ही रियालिटी आहे बरं का, लक्षात घ्या. बरं, आता याच्या खालचे पण लिहू शकतोय आपण. आता ठीक आहे, एकदम छोटी मुलं आहेत जे आता बालवाडीत जायला पाहिजे होती, पहिली जायला पाहिजे होती, जे मूलभूत शिक्षण त्यांना मिळायला पाहिजे होतं ते पण मिळालेलं नाही आहे. ओके, म्हणजे एक गोष्ट क्लिअर झाली, आपण नाही सगळेच त्रासात आहेत, यातून बाहेर यायचंय, आपल्याला यायचंय. ओके, मग प्रत्येकाची स्ट्रॅटेजी ठरली पाहिजे. 2021च्या बॅचनं ना बोर्ड प्लस CET आपलं ठरलंय. रोज मी सकाळी एक लेक्चर अपलोड करतोय, संध्याकाळी पण करतोय. ओके, फिजिक्स, रोटेशनल डायनॅमिक्स हा आपला टॉपिक चाललाय. 2022च्या बॅचला, ह्या दोन्ही बॅचला कंबाईन स्टडी केली तरी काय हरकत नाही. ओके, सध्या ना रिड्यूस सिलेबस बाजूला ठेवून गेल्या वर्षी होता ते उरलेला पोर्शन तर आपण करू शकतोय. आता ही जी बॅच आहे ना CET फॉर 11, आता तुम्हाला सांगू का, या बॅच बद्दल थोडंसं मला बोलायचं आहे. बघा, 2 व्हिडिओ तर मी या वरच्या 2 बॅचला प्रोव्हाइड करतोय, पण आजपासून मी या बॅचला थोडंसं माझ्या एक लक्षात आलं. बघा काय लक्षात आलं ते की मी 11th स्टँडर्डसाठी ऑनलाईन क्लासेस सुरू केलेत. ओके, त्याचे ॲडमिशन अजून सुरू आहे, तुम्ही घेऊ शकता. पण मुद्दा असा आहे
की बेसिक गोष्टीमध्ये मुलं सगळी मागं पडतात. मला सांगा 10th स्टँडर्डमधून आपण आता 12th स्टँडर्डमध्ये जाणार आहे, म्हणजे 11th करून नंतर आपल्याला CETची एक्झाम द्यायची आहे. काही मुलं नीटची एक्झाम देणार, काही जण JEEसाठी प्रिपेअर करणार आहेत, काही जण नाटासाठी प्रिपेअर करणार आहेत. ओके, एक गोष्ट ध्यानात घेतली पाहिजे, कॉम्पिटिटिव्ह एक्झाम अगदी ग्रॅज्युएशन झाल्यानंतर पुन्हा MPSC UPSC पुन्हा कॉम्पिटिटिव्ह एक्झाम आलीच, लक्षात घ्या. ओके, इव्हन कॅम्पस थ्रू सिलेक्शन होताना पण तुम्हाला ॲप्टिट्यूड टेस्ट वगैरे असतातच. ओके, पुन्हा ग्रुप डिस्कशन आलं, पर्सनल इंटरव्ह्यू, ह्या सगळ्या गोष्टी फेस करायच्याच आहेत. म्हणजे होतं काय, मला तुम्हाला सांगायचं आहे बघा, की 10th स्टँडर्ड पर्यंत सगळं केलंय. ओके, पण केपलर्स लॉ विचारल्यावर आता सर गॅप पडलाय, सांगता येत नाही, आठवत नाहीये. बर, एखादा व्हॉल्यूमचा फॉर्म्युला विचारला, आता मला आठवत नाहीये. म्हणजे बघा, पहिलीपासून 10वी पर्यंत अभ्यास केलाय, पण विचारल्यावर काहीच आठवत नाहीये. का? चुकीच्या पद्धतीने अभ्यास केलाय. सायन्ससाठी कोणत्या गोष्टी रिक्वायरमेंट आहे सांगा बघू. जर आपण विचार केला या 3 सब्जेक्टचा, तर फिजिक्समध्ये तुम्हाला फॉर्म्युले आले पाहिजेत, लॉज माहिती पाहिजेत, युनिट्स कन्व्हर्जन जमलं पाहिजे. केमिस्ट्री म्हणलं तर IUPAC. गंमत सांगू का, 10th स्टँडर्डच्या मुलांना सिलेबसमधून IUPAC बहुतेक डिलीट केलं होतं त्यांनी, चेक करा, IUPAC डिलीट केलं होतं. मग रिॲक्शन जमल्या पाहिजेत. ओके, IUPAC नॉमेनक्लेचर जमलं पाहिजे. आणि मॅथ्स म्हणलं ना की ट्रिग्नोमेट्री आणि कोऑर्डिनेट जॉमेट्री हे जमलंच पाहिजे, लक्षात घ्या. हे सगळं बेस आहे. मग मी काय डिसाईड केलंय बघा, की रोज एक 5 वाजता तुम्हाला व्हिडिओ प्रोव्हाइड केला जाईल. एक आठवडाभर मी हा कोर्स घेणार आहे, म्हणजे याला आपण ब्रिज कोर्स म्हणूया. आपण 10th मधून तुम्ही 11th मध्ये जाताय ना, काय बदल केला पाहिजे बाळांनो, मी सांगू का तुम्हाला, मला सांगण्यात काय हरकत वाटत नाहीये. काय होतं मी तुम्हाला माझंच एक्झाम्पल देतो, की 10th स्टँडर्डला मला ना 82% मार्क होते 1995ला, की त्या काळात ते चांगले मार्क होते, एक चांगला स्कोर होता तो. 87, 88, 89 म्हणजे खूप झाले. 88ला तर मुलं ना, म्हणजे बोर्डात यायची मुलं, म्हणजे तो एक वेगळा प्रकार होता. 11th स्टँडर्ड, मी तुम्हाला सांगतो, 10th स्टँडर्ड नंतर मला 3.5 महिने सुट्टी होती, असायची सुट्टी बरं का. त्या सुट्टीमध्ये मी नुसतं एन्जॉय केलं, पुस्तक उघडलं नाही, काहीच केलं नाहीये. आणि डायरेक्ट 11th स्टँडर्डचं ऍडमिशन झाल्यानंतर जेव्हा कॉलेजमध्ये गेलो ना, ते समोर जे शिक्षक आले त्यांनी काय शिकवलं काय कळालंच नाही. थोडी भीती वाटली. शेजारच्या मित्राला विचारलं, तुला काय कळालं का? तो म्हणला, मला पण काय कळालं नाही. मी म्हणलं, जाऊ दे, सगळ्यांनाच कळत नाहीये. क्लासेस जॉईन केले, तिथं तो वेगळाच प्रकार लक्षात आला. एवढी ब्रिलियंट मुलं आयुष्यात पहिल्यांदा बघितली. 10वी पर्यंत ठीक आहे, मी विट्याला होतो, सांगली जिल्ह्यात, ठीक आहे, महात्मा गांधी विद्यालयात होतो म्हणूया आपण. सगळं ठीकठाक, सगळे शिक्षक बेस्ट होते, सगळं चांगलं होतं. मग जसं साताऱ्यात आलो, कॉलेज एवढं मोठं, वर्गात 150-200 मुलं, क्लासमध्ये पण तेवढीच मुलं, आणि सगळ्यात महत्त्वाचं क्लासमध्ये तर एक्स्ट्रॉर्डनरी टॉपर सगळे. सरांनी फळ्यावर न्यूमेरिकल लिहिलं, काय माहिती लगेच पटापट आन्सर सांगणार, आणि ते सर बेसिक काय शिकवतच नव्हते. पुन्हा तणाव वाढला, सगळ्या गोष्टी आल्या, आणि 11th स्टँडर्डमध्ये मिळाले 41%. ओके, त्यात 12th स्टँडर्ड सुरू झालं. ओके, पुन्हा तेच, आणि मी मॅथ्समध्ये प्रत्येक पेपरमध्ये फेल होत होतो. हे सगळं चाललं कुठपर्यंत? इंजिनिअरिंगला जाऊपर्यंत. इंजिनिअरिंगच्या 3rd सेमिस्टरपर्यंत. M1 मध्ये फेल, सेकंड अटेम्प्टमध्ये कसं तरी पास, M2 मध्ये फेल, पुन्हा कसं तरी पास, आणि M3 मध्ये अशी वेळ आली की आता इंजिनिअरिंग सोडावं लागतंय. त्यावेळेस मी एक क्लास जॉईन केला. पहिले एक शिक्षक भेटले की जे प्रेमानं बोलले, नाहीतर बाकीचे नुसती हेटाळणीच येत होती पदरात म्हणूया आपण. आता सरांनी प्रेमानं मला सांगितलं की तुझे फॉर्म्युलेच पाठ नाही आहेत, मग तू एक्झामच्या अगोदर फॉर्म्युले करणार आहेस का न्यूमेरिकल रिवाइज करणार? म्हणजे मुद्दा लक्षात आला का? 10वी पर्यंत असे फॉर्म्युले पाठ करावेच लागत नाहीत. 11th 12th ला कसं होतं, ट्रिग्नोमेट्री, भयंकर फॉर्म्युले आहेत, sin 2x cos 2x, sin 3x cos 3x, tan 3x, कितीतरी आहेत, sin c प्लस sin d, sin a sin b, भरपूर आहेत. इंटिग्रेशन, डेरिव्हेटिव्ह, फॉर्म्युले आहेत ना बाळांनो भरपूर. मग गरजेचं काय आहे माहिती आहे का? तिथंच असा माझा कॉन्फिडन्स वाढला, नंतर मी मागे वळून बघितलंच नाही. पण माझं झालेलं नुकसान मला माहिती आहे ना. मग या 10 दिवसाच्या कोर्समध्ये 5 वाजता रोज संध्याकाळी मी तुम्हाला ना सगळं बेसिक, युनिट कन्व्हर्जन असेल, लॉगचं कॅल्क्युलेशन असेल, 11th 12th साठी लागणाऱ्या सगळ्या गोष्टी प्रोव्हाइड करणार. माझी रिक्वेस्ट आहे तुम्हाला सिनियर्सना की ही माहिती जास्तीत जास्त 10th स्टँडर्डची मुलं जी आता 11th मध्ये जाणार आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचवा. मी रिक्वेस्ट करतोय, कारण मला माहिती आहे बऱ्याचशा मुलांचं नुकसान होतंय. दरवर्षी बघतोय मी 99, 98, 97% असतात 10वीला मार्क, आणि 12th मध्ये ग्रुप सुद्धा क्लिअर होत नाही.
चुकीच्या ट्रॅकवर जातात, योग्य मार्गदर्शन मिळत नाहीये. माझ्यासारखीच बरीचशी मुलं असतात, लक्षात घ्या. त्यामुळे रोज संध्याकाळी 5 वाजता मी ते प्रोव्हाइड करणारच आहे. आणि आज आपली ग्रुप टेस्ट आहेच, मी मगाशी बोललो, काही आठवत नाही मला, पण आता बोलतोय. ग्रुप टेस्ट आहे, त्याची पण लिंक मी देतोय. कार्तिक दादा घेणार आहे ग्रुप टेस्ट. जी क्रॅश कोर्सला मुलं आहेत त्यांची टेस्ट ॲपवरती वेगळी होईल. ओके, पण त्या मुलांना पण रिक्वेस्ट केलेलीच आहे की कार्तिकची टेस्ट सकाळी द्या, मग ॲप दुपारी 3 वाजता देऊ शकता टेस्ट ती, की जेणेकरून टेस्टची प्रॅक्टिस होईल, एक रिहर्सल टेस्ट दिल्यासारखी होईल. त्यात आपला स्कोर कसा होतोय तुम्हाला कळेल आणि त्याच्यानंतर मग तुम्ही काय म्हणूया आपण क्रॅश कोर्सची टेस्ट पण प्रॉपर देऊ शकाल. ओके, आता म्हणायचं काय, काळजी करत बसू नका. ओके, ही गव्हर्नमेंटवर आता विश्वास म्हणजे काय उरलेलंच नाहीये. काय अवघड आहे त्यांना सांगा बघू, काय अवघड आहे? एका मीटिंगमध्ये ते ठरवू शकतात ना, काहीतरी डिसिजन घेऊ शकतात ना. ओके, काहीतरी मुलांपर्यंत न्यूज गेली पाहिजे ना, जात नाही आहे, हा तोटा आहे. माझी रिक्वेस्ट आहे या मुलांना म्हणूया आपण की 11th कडे दुर्लक्ष करू नका. 11वीतच भरपूर अभ्यास करायचा आहे. 11चा 20% सिलेबस हा 12thला असतो CETला. नीट आणि JEEला तर ऑलमोस्ट 100% असतो, त्यामुळे तो करणं गरजेचं आहे. एक प्रॉपर ट्रॅक लागतो, लक्षात घ्या. आणि तोच एक एम हवा आहे, दिशा हवी आहे, आणि त्याप्रमाणे आपल्याला अभ्यास करायचा आहे. मी आहे तुमच्याबरोबर, ठीक आहे. आणि नाराज होत आहेत मुलं बरं का, जेव्हा मी 2022 बोलतोय किंवा ही मुलं नाराज होत आहेत. ओके, ते म्हणतात नाही की अजून 1 वर्ष आमच्याकडे लक्ष द्या. माझा प्रयत्न आहे सगळ्यांच्याकडे लक्ष द्यायचा. रेग्युलर व्हिडिओ मी अपलोड करतोय. ओके, मध्ये बोर्डच्या वेळेस पण मी रेग्युलर खूप व्हिडिओ अपलोड करायला सुरुवात केली होती, कारण तो एक मोमेंटम क्रिएट झालं होतं की आता थोड्या दिवसात बोर्डची एक्झाम आहे, मुलं पण अभ्यासाला लागली होती. पण जसं पोस्टपोन झालं तसा उत्साह कमी झालाय मुलांचा, हे दिसतंय. पण बरीचशी मुलं आहेत की जे प्रॉपर स्टडी करतायत, आहेत माझ्याबरोबर. रिक्वेस्ट करतोय चॅनल जास्तीत जास्त मुलांबरोबर शेअर करा. ओके, सबस्क्राईब करायला सांगा, फायदा नक्की होणार आहे त्यांचा. ठीक आहे मित्रांनो, मग बेस्ट ऑफ लक, धन्यवाद.